पुण्यातील एका बहुराष्ट्रीय कंपनीवर माधुरी मिसाळ यांनी गंभीर आरोप केलेत। कंपनीच्या रेस्ट रूममध्ये विशिष्ट धर्माच्या विधी केल्या जातात। यावेळी रेस्ट रूममध्ये इतर कर्मचाऱ्यांना प्रवेश नाकारला जातो असा दावा माधुरी मिसाळ यांनी केला। पुणे पोलीस आयुक्तालयाकडे पत्राद्वारे तक्रार करत सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे। पुण्यामधील एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये त्यांचं जे रेस्टरूम आहे ते एका विशिष्ट समाजाच्या धार्मिक विधीसाठी वापरलं जातं आणि त्यावेळेस इतर कंपनीतल्या कर्मचाऱ्यांना ते रेस्टरूम वापरण्यास बंदी घालण्यात येते। अशा प्रकारच्या खूप साऱ्या तक्रारी माझ्याकडे आल्या आणि त्याबद्दल मी माननीय पोलीस कमिशनर यांना या संबंधीचं एक पत्र पाठवलेलं आहे। त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे।